नमस्कार, मी राहुल साळुंखे. आज आपण कुबेर ही वनस्पतीबद्दल बोलणार आहोत. घरात सकारात्मक ऊर्जा देणारे झाड आहे. अशी कथा आहे की भगवान कुबेरांना शिवाच्या कृपेचे प्रतीक म्हणून कुबेराक्षी वनस्पती मिळाली होती. या वनस्पतीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि तिचे सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतर करण्याची क्षमता असल्याने मानले जाते, ज्यामुळे ते नशीब आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी एक प्रभावी साधन बनते. धन्यवाद. ही कुबेर वनस्पती आहे.